श्री विनायक सुझुकी सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स प्रायव्हेट लिमिटेड या उन्हाळ्यात सुझुकी सोबत लॉंग ड्राईव्हचा आनंद घ्या आणि मिळवा खात्रीशीर आकर्षक भेटवस्तू। पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग। संपर्क 9423989781 9423989783 आणि 860558 विनंती आहे व्हिडिओ रेकॉर्डिंग बंद करा आणि त्यांना आमदार साहेबांनी या दुसऱ्या टप्प्याचं इमिजिएट पैसे मंजूर करण्याचा आदेश केले। ही आमची संदर्भात एक मॅडम काहीतरी आम्हाला सांगतात। मॅडम ही आमची पहिली सभा नाही, याच्या आधी इथे भुवन फळावकर नगराध्यक्ष होते, स्वतः संजू परब होते। आम्ही इथे रेकॉर्डिंग करत होतो। मी सीओ साहेबांना मागच्या या काउन्सिलच्या आधीच्या 2 काउन्सिलच्या आधी मी त्यांना म्हटलं काही लेखी आदेश असेल तर तसं आम्हाला द्या, आम्ही रेकॉर्डिंग करत नाही। लास्ट टाइम आम्ही तुम्हाला सांगितलं तसं काही लेखी असेल आम्हाला ते आम्ही पण करतो, काही प्रॉब्लेम नाही। आम्ही लेखी स्वरूपी पण देऊया, पण आणि मॅडम व्हिडिओ रेकॉर्डिंग पण की जे असेल त्याचं फुटेज तरी आम्हाला द्या, ते पण तुमच्याकडनं मिळत नाही आम्हाला। मग आम्ही काय करायचं, आमचं काम आहे ते। रेसिडेंटच्या संदर्भात माजी नगराध्यक्ष भवन साळगावकर यांनी आरोप केलेले सुद्धा होते, तरी पण त्याचा खुलासा केला नाही अजूनपर्यंत। याचा खुलासा तुम्ही करावा, कारण तुम्ही आज नेमकी योजना चालू आहे। त्यांनी म्हटलं की नळ पाणी योजनेची तुम्ही वाट लावणार, त्याचा तुम्ही खुलासा करा। भवन साळगावकर पहिली वाट लावली आहे। हे 4 विषय 80 लाखाची बिल आहे, सुशील आठवडीकर 80 लाखाची बिल आहे। ही कामं पूर्ण झालेली आहे। 1 महिना झाला अकाउंटंटकडे बिल देऊन 7 दिवसाच्या द्यावं लागतं। अकाउंटंटकडे बिल गेल्यानंतर 7 दिवसाच्या त्यांचं बिल अदा करावं लागतं। बरोबर ना? बरोबर की चूक? बरोबर आहे ना? दिल्यानंतर तो घेतो नगराध्यक्षाचा पुढे दाखला घेतो, त्याला सभागृहाला कोण देतो? तू हुशार आहे रे। आता त्याचे चेक पण काढलेले आहेत, काढलेला चेक तुम्ही चेक काढले की नाही? ऐकून घ्या सुशील आठवडेकर, ऐका। चेक काढले म्हणजे काढलं नाही, चेक काढले तर चेक हलवले कशाला? आणि तू सांगतोस तू काम होतो आरोग्य उत्तर द्या। चेक काढल्यानंतर 1 महिना चेक साहेबांनी पहिल्या त्या कामाची स्वतः पाहणी केली पाहिजे होती। अरे पण चेक काढले तुम्ही समजून घ्या। तुम्ही माजी नगराध्यक्ष होता, तुमच्याही काळात आम्ही सभागृहात यायचो, इथे अनेक बैठका व्हायच्या, आम्ही तेव्हा व्हिडिओ रेकॉर्डिंग करायचो। आज व्हिडिओ रेकॉर्डिंगला बंदी नगराध्यक्षांनी घातली। मुख्याधिकाऱ्यांकडे मागच्या 2 काउन्सिलमध्ये आम्ही लेखी मागितलं पण मिळत नाही। काय नेमकं भीती कशाची आहे सत्ताधाऱ्यांना? हे तुम्ही सभागृहात टक्केवारीचा विषय म्हणतात, त्याची भीती आहे की अजून कशाची भीती आहे? मी त्या विषयावर काय बोलू इच्छित नाही, मला बोलायचं पण नाही आहे। पण स्थानिक स्वराज्य संस्था आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये हा अधिकार नगराध्यक्षांचा असतो, त्यामुळे मी या विषयावर काय बोलू शकत नाही। प्रत्येक नगराध्यक्षाचा अधिकार असतो। सावंतवाडी नगर परिषदची सर्वसाधारण सभा आज लोकमान्य टिळक सभागृहात पार पडली। या सभेमध्ये अनेक विषय येत असताना या सभेमध्ये नगराध्यक्षांनी अजब फरमान काढलं की व्हिडिओ रेकॉर्डिंग बंद करा। यापूर्वी सुद्धा असे ठराव झाले होते आणि त्यावेळी आमच्या माध्यमातून आक्षेप नोंदवून सीओंकडे त्याबाबत लेखी मागणी केली होती की असे कोणते जर आदेश असतील तर ते आम्हाला तुम्ही द्या।
किंवा नगर परिषदकडनं तसे व्हिडिओ पुरवा, म्हणजे आम्हाला सभागृहात व्हिडिओ रेकॉर्डिंग करायची गरज नाही. मात्र मुख्याधिकाऱ्यांकडनं मागच्या 3 महिन्यात अशा पद्धतीचं कुठल्याही पद्धतीचं पत्र आम्हाला दिलेलं नाही, ना व्हिडिओ पुरवले गेलेत. त्यामुळे यावेळी जेव्हा आम्ही रेकॉर्डिंगसाठी कॅमेरे सभागृहात लावले त्यावेळी नगराध्यक्षांकडनं हस्तक्षेप करत हे व्हिडिओ रेकॉर्डिंग बंद करण्याची विनंती त्यांनी या निमित्तानं केलेली पाहायला मिळाली आणि त्यानंतर रेकॉर्डिंग बंदसुद्धा करावं लागलं. एकंदरीत बघितलं तर या संदर्भात विचारण्यासाठी आता पत्रकार परिषदचं आयोजनसुद्धा नगराध्यक्षांच्या माध्यमातून केलं होतं. मात्र भाजपच्या सत्ताधाऱ्यांमधले असलेले अंतर्गत मतभेद ह्या पत्रकार परिषदेतच समोर आलेत. सभापतींनी प्रोटोकॉलचा मुद्दा करून प्रेसमध्ये काही गोष्टी झाल्या आणि त्यानंतर ही प्रेस रद्द करण्याची वेळ सत्ताधाऱ्यांवर आलेली पाहायला मिळाली. आजच्या या सभेमध्ये जवळपास 38 विषय होते आणि या 38 विषयांमधले 25 विषय हे फक्त मुदतवाढीचे होते आणि ठेकेदारांच्या किंवा त्या सगळ्या कामांच्या विषयातले होते. यावरनं रणकंदनसुद्धा झालेलं पाहायला मिळालं. संजू परबांनी 2% विषय सभागृहात कशासाठी असा थेट सवाल सीओंना केला आणि यावरनं आरोपही केले. त्यावेळी सभापती सुधीर आडुरेकर यांनी आक्षेप नोंदवत जर पुरावे असतील तर त्यांनी सादर करावे अशा पद्धतीचं आव्हान संजू परबांना दिलं आणि संजू परबांनी त्याचे पुरावे नगराध्यक्षांकडे सादर केले. हे पुरावे सादर करत असताना सुधीर आडुरेकर म्हणाले की त्यातलं एक जे काम आहे ते अपूर्ण आहे, पूर्णत्वास आलेलं नाही, त्याच्यामुळे त्याचं बिल काढलेलं नाही. पुराव्यात ही गोष्ट दिसून आली की संजू परब यांच्या म्हणण्यानुसार ते काम पूर्ण झाल्याचा दाखला दस्तूरखुद्द नगरपालिकेने दिलाय, प्रशासनाने दिलाय आणि त्याचा चेक देखील काढलाय. मात्र हा चेक अद्याप त्या ठेकेदारांपर्यंत पोहोचलेला नाही. त्याच्यामुळे संशयाला वातावरण इथे या पार्श्वभूमीवर निर्माण झालेलं पाहायला मिळतं. त्याचबरोबर 57 कोटीच्या नळपाणी योजनेवरनं अनेक आरोप हे नगर परिषदेवर झालेले आहेत, होत आहेत. पालकमंत्र्यांनी याची दखल घेत नुकतीच बैठक घेतली. जिल्हाधिकाऱ्यांना गुणवत्ता तपासणीचे आदेश पालकमंत्र्यांनी दिलेत. ह्या सगळ्या गोष्टी समोर असताना आज त्यावरनं सुद्धा चर्चा झाली. नगरसेवक देव्या सूर्याजी यांनी याबाबत मुख्याधिकाऱ्यांना जाब विचारला. यावर माजी नगराध्यक्ष बबन साळगावकरांसारखा माणूस आरोप करते असं त्यांनी वेधल्यानंतर सत्ताधारी पक्षाचे सभापती सुधीर आडुरेकर म्हणालेत की बबन साळगावकरांमुळेच या योजनेची वाट लागली अशा पद्धतीचं विधान त्यांनी केलं. त्यावेळी नगरसेवक देव्या सूर्यजींनी ते भाजपचेच असल्याचा टोळा देखील त्यांना या ठिकाणी लगावला आणि अशा पद्धतीनं विविध विषय या ठिकाणी हाताळले गेले. त्याचबरोबर काही चांगले विषय सुद्धा झाले. त्यामध्ये नगर परिषदेच्या भाडेवाढ म्हणजे भाडे वसुली संदर्भातला किंवा जे संकुलातले व्यापारी आहेत अशा अनेक विषय सुद्धा चांगले या बैठकीत झाले. मात्र मुद्द्याचा विषय होता की रेकॉर्डिंग बंद का. इतरही नगरपंचायता जिल्ह्यात आहेत तिथलं आपण रेकॉर्डिंग पाहतो, तिथे रेकॉर्डिंग होताना पाहायला मिळतं. यापूर्वी सुद्धा माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर असताना जेव्हापासून डिजिटल मीडिया ॲक्टिव्ह झाला तेव्हापासून त्यांच्याही काळात व्हिडिओ रेकॉर्डिंग याच सभागृहात होत होतं. माजी नगराध्यक्ष संजू परब सुद्धा याच सभागृहात कार्यरत असताना सुद्धा व्हिडिओ रेकॉर्डिंग होत होतं. मात्र आता नेमकी सत्ताधाऱ्यांना कसली भीती आहे की व्हिडिओ रेकॉर्डिंग करू नये असं त्यांना वाटतं, व्हिडिओ चित्रीकरण करू नये असं त्यांना वाटतं किंवा प्रशासनाकडनं सुद्धा 2-2 महिने ते व्हिडिओ चित्रीकरण पत्रकारांना का पुरवलं जात नाही हा सवाल या निमित्तानं आहे. एकंदरीतच या सगळ्या गोष्टी बघत असताना शहरात खूप मोठी चर्चा आहे, खूप मोठे विषय आहेत. शहरात आज लोक खड्ड्यात पडून अपघात होतोय, त्यांचे ते जखमी होत आहेत. त्याचबरोबर सांडपाण्याचे विषय आहेत. आज लोकांना पाणी प्यायला मिळत नाहीये, एक टाइम पाणी मिळतंय, गढूळ पाणी काही जणांना येतं. अशा अनेक विषय असताना आजच्या ह्या बैठकीमध्ये त्यातला एकही विषय दिसलेला नाही. 38 विषय घेतले, त्यातले 25 विषय हे फक्त ठेकेदारांच्या कामांना मुदतवाढ देण्याचे असल्याचं पाहायला मिळतं. हे सगळं बघत असताना शहरात राजकीय वर्तुळात भाजपमध्ये काही चर्चा अशा आहेत की काही लोकांनी ठेकेदारांकडनं 25 लाख घेतलेत, काही लोकांनी ठेकेदारांकडनं 30 लाख घेतलेत. अशाही चर्चा भाजपात आहेत, नागरिकांमध्ये आहे, विरोधी पक्षांमध्ये आहेत. त्यामुळे हा नेमका प्रकार काय हे सुद्धा समोर येणं गरजेचं आहे. त्याचवेळी 57 कोटीच्या योजनेचे एकीकडे गुणवत्ता तपासणीचे निर्देश स्वतः पालकमंत्री देताना पाहायला मिळतात. संता आणि मंता अशी नावं घेऊन काही लोक स्टेटस लावत आहेत. आता हे संता आणि मंता कोण, त्यांचा नगर परिषदेशी संबंध काय, त्या नगर परिषदेमध्ये ह्या सगळ्या गोष्टीत हे संता आणि मंता कोण आहेत, या सगळ्या विषयात टक्केवारीचे जेव्हा आरोप होतात तेव्हा ह्या टक्केवारीच्या विषयात त्यांचा रोल काय, अशा अनेक प्रश्न सावंतवाडीच्या नागरिकांना पडलेले आहेत. सावंतवाडीतल्या नागरिकांमध्ये त्याची चर्चा आहे आणि या सगळ्या गोष्टी होत असताना जर सभागृहामध्ये व्हिडिओ रेकॉर्डिंग अलाउड केलं जात नसेल आणि त्यावेळी जर टक्केवारीचे विषय येत असतील किंवा इतर विषय येत असतील तर नेमकी भीती सत्ताधाऱ्यांना सभागृहाला कशाची आहे
हाच प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. याबद्दल जेव्हा आता पत्रकार परिषद होणार होती आणि त्यावेळी आम्ही हाच सवाल नगराध्यक्षांना विचारणार होतो, मात्र सत्ताधाऱ्यांमध्ये असलेल्या मतभेदामुळे ही पत्रकार परिषद रद्द करण्याची नामुष्की सत्ताधाऱ्यांवर ओढावली आणि त्यामुळे त्याचं उत्तर मिळू शकलं नाही. मात्र नगराध्यक्षांनी ऑफ द रेकॉर्ड सांगताना मुख्याधिकाऱ्यांशी चर्चा करून जे नियम स्थानिक स्वराज्य संस्थेचे आहेत ते नियम बघून त्याबाबतची माहिती ही पत्रकारांना दिली जाईल, अशा पद्धतीची माहिती सुद्धा नगराध्यक्षांनी दिली आहे. त्याचबरोबर संजू परब सुद्धा म्हणालेत की नगराध्यक्षांना याचे अधिकार आहेत, त्याच्यामुळे आपण बोलू इच्छित नाही. मात्र एकंदरीतच शहरात निर्माण झालेली परिस्थिती, कालच एका नागरिकानं पाणी पुरवठा दुरुस्तीसाठी लाखो रुपयांचा घोटाळा झाल्याचा आरोप केलेला आहे. एका नगरसेवकाकडे तसं पत्र त्यांनी दिलेलं आहे. एक ज्येष्ठ नागरिक म्हणतो. त्याचबरोबर इतर लांब न जाता याच नगर परिषदेचे उपनगराध्यक्ष ॲडव्होकेट अनिल निरवडेकर ज्यावेळी प्रभारी नगराध्यक्ष होते त्यावेळी त्यांनी याच 57 कोटीच्या नळपाणी योजनेला स्थगिती दिली होती. त्याचं ऑडिट लावावं असे आदेश दिले होते, थर्ड पार्टी ऑडिटचे आदेश दिले होते. मात्र ऑडिटचे आदेश दिल्यानंतर केवळ आठवडाभरात ती योजना पुन्हा कार्यान्वित झाली. त्या ऑडिटमधनं नेमकं काय सादर झालंय, ते ऑडिट नेमकं काय झालंय, असे अनेक प्रश्न सुद्धा आज शहरवासियांना पडलेले आहेत. मात्र त्यांची उत्तरं मिळत नाहीत. या नगर परिषदचे जे मुख्याधिकारी आहेत, जे प्रभारी मुख्याधिकारी विनायक औंधकर आहेत, यांच्यावर या नगर परिषदेचे निष्कलंक नगराध्यक्ष म्हणून ज्यांनी कारकीर्द सांभाळली ते बबन साळगावकर आरोप करतायत की या योजनेचा बट्ट्याबोळ या मुख्याधिकाऱ्यांनी केलाय, या मुख्याधिकाऱ्यांनी वाट लावली आहे त्या योजनेची, असा आरोप एक निष्कलंक नगराध्यक्ष जे भारतीय जनता पार्टीचेच एक सदस्य आहेत आणि आता माजी नगराध्यक्ष राहिलेले आहेत त्यांनी केलेला आहे. त्यामुळे त्यांच्या आरोपात खरंच तथ्य आहे का, कारण त्यांनी रेकॉर्ड तपासा सिओनचा म्हणूनही सांगितलं. सिओनना आळंदीमध्ये तिथल्या लोकप्रतिनिधींनी काळं का फासलं होतं हाही प्रश्न या निमित्ताने समोर येतो. त्याचबरोबर 2 लाखांची लाच घेताना कोणाला पकडलं होतं त्याच्या ज्या काही बातम्या आहेत त्या आजही सोशल मीडियावर किंवा इतरही ठिकाणी प्रसिद्ध झालेल्या पाहायला मिळतात. सरकार दप्तरी त्याची नोंद सुद्धा आहे. त्यामुळे ह्या सगळ्या घटना बघता पालकमंत्र्यांनी ज्या पद्धतीनं लक्ष 57 कोटीच्या नळपाणी योजनेवर दिलं आहे त्याचबरोबर इतरही गोष्टींवर देणं आज गरजेचं आहे. कारण ही नगर परिषद जे मागे तस्वीर दिसत आहेत त्या पुण्यश्लोक बापूसाहेब महाराजांची ही नगर परिषद म्हणून ओळखलं जातं, रामराजाची ही नगर परिषद म्हणून ओळखली जाते. लोकांचा पैशाचा जर अपव्यय कोण करत असतील, कोणतरी 2% संतामंतांसारखे जे आरोप होत आहेत असे जर कोण कार्यरत असतील तर आज त्यांची मुस्कटदाबी करणं ही काळाची गरज आहे. कारण कालच जर आपण बघितलं तर प्रशासकीय राजवटीत ज्या परवानग्या बांधकाम विभागानं दिलेल्या आहेत त्यात कुठेतरी पाणी मुरल्याचं पाहायला मिळतंय, रस्ता नाही, त्या ज्या गोष्टी बिल्डिंग बांधण्यासाठी आवश्यक आहेत त्या पाळल्या गेलेल्या नाहीत आणि असं असताना 4-4, 5-5 मजली बिल्डिंग्स उभारल्या गेल्या आहेत शहरात. त्यामुळे त्या डिपार्टमेंटमध्ये पाणी मुरतंय का हा प्रश्न सुद्धा या निमित्ताने उपस्थित होत असताना या सगळ्याच एकंदरीत गोष्टी बघितल्या तर यावर नागरिकांना अनेक प्रश्न पडलेले आहेत, अनेक शंका आज नागरिकांमध्ये आहेत. भाजप असू दे, विरोधक असू दे, सगळ्यांमध्ये ह्या गोष्टींचे चर्चा आहे. सत्ताधाऱ्यांमधले मतभेद हे उघड आपल्याला दिसतात आणि ह्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर ज्यावेळी सभागृहात व्हिडिओ रेकॉर्डिंगला बंदी केली जाते, व्हिडिओ रेकॉर्डिंग थांबवलं जातं, त्यामुळे या चर्चांना, या गोष्टींना कुठेतरी संशयाचा पेव आणखीन फुटताना पाहायला मिळतो. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलसह विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी.